या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। दादांच्या हातात तिजोरी, अखेर खातेवाटप जाहीर। राष्ट्रवादी आक्रमक एसटी धरल्या रोखून। आणि वेंगुर्ल्यात मुसळधार पाऊस, मुख्य मार्ग ठप्प। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। हो, मी मगाशी दिलं जवळजवळ 8:30 दीपेश परब वेंगुर्ल्यात गेले 2 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आज काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडत आहे वेंगुर्ल्यात। आणि आपण आता मागे बघतायत हे सावंतवाडी वेंगुर्ला या ठिकाणचं तळवडा आणि होडावडा गावाला जोडणारं हे मुख्य पूल आहे। आणि सकाळी 6 वाजल्यापासून या पुलावर पाणी आलेलं होतं, त्यामुळे जी वाहतूक आहे या पुलावरची ती ठप्प झालेली आहे। आपण या ठिकाणी पाहू शकतात 2 दिवस जो मुसळधार पाऊस पडतोय वेंगुर्ल्यात, त्यामुळे हे पावसाचं पाणी जे आहे ते पाण्यात वाढ झालेली आहे मोठ्या प्रमाणात। आणि संपूर्ण मार्ग जो आहे वेंगुर्ला सावंतवाडी हा ठप्प झालेला आहे। आणि हे पूल आहे होडावडे आणि तळवडे गावांना जोडणारं हे पूल आहे। अजूनही पावसाचा जोर हा कायम आहे, त्यामुळे पुलावरचं पाणी जे आहे ते कमी झालेलं नाही। दोन्ही बाजूंना वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे। ही दृश्य आहेत वेंगुर्ला सावंतवाडी मुख्य रस्त्यावरील जे तळवडा आणि होडावडे गावाला जोडणारं जे मुख्य पूल आहे त्यावर हे पाणी आलेलं आहे। त्यामुळे प्रशासनाने सुद्धा या ठिकाणी वाहनं घालू नयेत असे आवाहन केलेलं आहे। या ठिकाणी तलाठी सुद्धा उपस्थित आहेत, होडावडा तलाठी या ठिकाणी उपस्थित आहेत व नागरिकांना गाडी न घालण्याचे आवाहन करतायत। कोतवाल तलाठी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत। ही दृश्य आहेत होडावडा तळवडे पुलावरील। आज सकाळी 6 वाजल्यापासून हे पाणी या पुलावर होतं, त्यामुळे सकाळपासून जी आहे ती या पुलावरील वाहतूक ठप्प होती। दरम्यान पर्यायी वाहतूक मातोंड मार्गे वेंगुर्ला ही सुरू आहे, त्यामुळे त्या मार्गाने वाहतूक वळवण्यात आलेली आहे। दरम्यान या पुलावर पाणी आल्यानंतर नियंत्रण कक्षाला माहिती देण्यात आलेली आहे आणि जी वाहतूक आहे ती मातोंड मार्गे वेंगुर्ला अशी वळवण्यात आलेली आहे। त्याचप्रमाणे मठ मार्गे सावंतवाडी ही वाहतूक सुद्धा सुरू आहे अशी माहिती प्रशासनाकडून मिळालेली आहे। स्वतः तलाठी होडावडा तलाठी तसेच कोतवाल या ठिकाणी घटनास्थळी उपस्थित आहेत। नागरिकांना आवाहन करते की कोणी पाण्यात वाहने घालू नये, कोणी पाण्यात जाऊ नये। त्याचप्रमाणे या ठिकाणी वाहतूक सुद्धा पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे। आणि अजूनही पावसाचा जोर हा कायम आहे, त्यामुळे
अजूनही ठिकठिकाणी जी पुले आहेत किंवा मार्ग आहे तो बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्कता बाळगावी असा इशारा सुद्धा किंवा असं आवाहन वेंगुर्ला तहसीलदार ओमकार उतारी यांनी केलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना याची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आज अजूनही कालपासून मुसळधार पाऊस जो आहे तो वेंगुर्ल्यात सुरू आहे आणि या ठिकाणी बघू शकतात आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. विधानसभा अध्यक्षांनी 16 आमदारांना अपात्र करावं आणि त्याच्याकरता विधानसभा अध्यक्ष जे वेळकाढूपणा करतायत तो निर्णय लवकर विधानसभा अध्यक्षांनी घ्यावा अशा संदर्भातली याचिका आमच्या पक्षाच्या वतीनं दाखल केलेली आहे. बघूया, आम्हाला अपेक्षा आहे की किमान आता 1 वर्ष होऊन गेलं, 1.25 वर्ष होऊन गेलं. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की या संदर्भातला निर्णय हा तात्काळ व्हायला पाहिजे. हे फक्त उद्धव साहेबांच्या शिवसेनेवर हा परिणाम करणारा निर्णय नाही किंवा ही जी बंडखोरी झाली किंवा हा पक्ष फुटला आहे, हा संपूर्ण लोकशाहीवर परिणाम करणारा हा प्रकार आहे किंवा ही घटना आहे. आणि त्याचं 1 वर्षाच्या आत दुसरं उदाहरण ते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्याच मार्गानं त्याच पद्धतीनं फोडण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीनं केलं आहे. ही लागण संपूर्ण देशामध्ये लागू शकते आणि म्हणून हे जर थांबवायचं असेल तर सुप्रीम कोर्टानं या 16 लोकांना अपात्र करण्यासंदर्भातला निर्णय एक तर सेक्शन 144 खाली स्वतः घेतला पाहिजे किंवा विधानसभा अध्यक्षांना तात्काळ मुदत घालून हा निर्णय घेण्याचा त्या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं पाहिजे. काल परवापर्यंत एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे सहकारी सांगत होते की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसबरोबर उद्धवसाहेब गेले, त्यांनी हिंदुत्व सोडलं. तीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तोच पक्ष त्यांच्याबरोबर सामील झाला. एखाद्याला जर स्वाभिमान असता, एखाद्याला मान सन्मान असता, मी लाज म्हणत नाही, मान सन्मान म्हणतो, तर तात्काळ ह्या 40 लोकांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली असती. पण ज्या दिवशी अजित पवारांचा सहभाग या सरकारमध्ये झाला त्याच दिवशी मी माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की भारतीय जनता पार्टीला आता एकनाथराव शिंदे आणि त्यांच्या गटाची अजिबात गरज राहिलेली नाही. राहायचं असेल तर राहा, जायचं असेल तर जा, तुमची गरज संपले, आमची पर्यायी सोय झाली आहे, हा भाजपाने इशारा दिलेला आहे. त्यामुळं अजित पवारांच्यावर आरोप करून जे आमदार बाहेर पडले होते त्याच अजित पवारांना जर अर्थखातं दिलं गेलं असेल तर शिंदे गटाचे लोक मानाखाली घालूनच तिथे राहतील. काहीही मानावर करण्याची त्यांची आता कुवतही राहिलेली नाही आणि त्यांची पात्रताही राहिलेली नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क
अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर सापळेबाग जानवली कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. एसटी डेपोच्या खड्ड्यांवरती महिलांच्या स्वच्छतागृहावरती आपल्या शिक्षणी कक्षावरती अरे दादा तू बोल हल्ला बोल हल्ला बोल साडे गाडी आहे तुमच्याकडे म्हणून आहे 11:30ची गाडी तुमच्या गाडीच जात नाही बरं ते राहू द्या. आता आम्ही आलोय कशाला मागच्या वेळेला साहेबांना फिरून सगळी परिस्थिती दाखवली होती काय परिस्थिती आहे त्याच्यात तुम्ही काय केलं त्यात पहिल्यांदा सांगा. कधी भरणार एखादा काहीतरी अपघात इथे घडल्यानंतर तुम्ही भरणार आता वेगवेगळ्या पक्षाची आंदोलनं होत आहेत सगळे प्रवासी आंदोलनं करत आहेत म्हणजे त्याच्यात तुम्ही काय आता केलं ते सांगा ना. 1 महिना झाला ना. मोदी साहेब 1 महिना झाला. प्रमुख कोणाचे मोदी साहेब आहेत ते नाही 4 सध्या ट्रेनिंगला आहे पण ह्याला जबाबदार कोण आम्ही विचारायचं कोणाला आम्ही विचारणार कोणाला शाळेतल्या येणार कॉलेजमध्ये त्या विचारणार कोणाला की आम्ही काय करायचं. आल्या मोठा खड्डा आहे तिथे एखादं पडलं ना जागेवरच घेऊन जाईल अशी परिस्थिती आहे ह्याचं काय. आणि वेळोवेळी आंदोलनं घेऊन तुम्ही दखल घेत नाही म्हणजे आणि कोणाला काय झालं की मग इन्शुरन्स तुम्ही सांगणार आम्ही 5 लाख देतो आणि 10 लाख देतो ते घेऊन काय करायचंय. म्हणजे मला वाटतं तुम्ही कोणाला सध्या घाबरतच नाही. कळवले ते पत्र दाखवा कळवलेलं आम्हाला बसेस थांबवणार बस मोठे बस सोडूया नको ना कोण आहेत आपल्याला कणकवलीचे ऑफिसरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही त्यांना बोलून घ्या आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही बसेस सोडणार नाही बस समोरच जागा बस पुढे येतो गाड्या अडवतो असून आमच्या काही गुन्हे घालतात. पंचायतची निविदा दिलेली आहे ती निविदा पूर्ण करणार का तिथे त्याची त्यांनी अल्टिमेटम तारीख आम्हाला दिली पाहिजे होती ना. 15 दिवस का 20 दिवस आम्ही याच्यामध्ये खड्डे बुजवू हे करू ते सगळे तारीख पाहिजे. किती दिवसात करून त्यांना निविदाची कॉपी देऊन आम्ही आम्हाला काय करायचं आहे निविदाची कॉपी तुम्ही निविदाची कॉपी आता ज्या प्राथमिक ज्या सुविधा आहेत त्या तरी तुम्ही प्रवाशाला द्या. स्वच्छता तुम्ही करू शकता तुम्ही कचरा उचलू शकता. आता तुम्ही नगरपालिकेची गाडी आली आतमध्ये किती भरलंय स्वच्छ तुम्ही पाणी तरी पाहिजे उपलब्ध करून देऊ शकता. ते खड्डे जे आता इथे नागरिकांना त्रास होणार आहे ते तरी देऊ शकता. जे तुमच्याकडनं होणार आहे ते तरी करा ते मेन्शन करून द्यायचं. सगळ्याला कशाला करताय तुम्ही काय पहिला मुदत घालून द्या. 8 दिवसाची मुदत दिला तर 9व्या दिवशी आम्ही इथं बसणार. 10 दिवसाची दिला तर 11व्या दिवशी आम्ही इथून बसणार. मला वाटतं 2 दिवसाची आणि वाढीव मुदत घ्या पण त्यावेळेस काम झालं पाहिजे. काय झालं तर पुन्हा आम्ही इथं रस्ता रोको करणार आणि त्याचा आमचा प्रकार झाला तर त्याला सर्व जबाबदार तुम्ही राहणार. मुदत घालून द्या अशी नको. आम्हाला आहे बघा सुविधाची काही गरज नाही आम्हाला. या प्राथमिक सुविधा आहेत त्या आधी पहिल्यांदा तुम्ही उपलब्ध करून द्या. आम्हाला मागण्या आम्ही दिलेल्या आहेत
सगळं घाण करून ठेवलं. एसटी स्टँडवर पोरं येतात, बसने जातात वेगवेगळीकडे, टायमिंगवर बसची पोचत नाही, काय नाही, ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. वाईट वाटतं एक तर, कारण स्वच्छतासाठी पण आम्हाला आंदोलन करावं लागतं. सुंदरवाडी असून सावंतवाडी दोन्हीसाठी कसल्याच नाही आहे. हे एस टी स्टँड बघितलं तर किती घाणघाण जागा झालेली आहेत, बसायला जागा नाही आहेत, गळत आहेत, खड्डे पडले आहेत. ह्याचे आम्हाला काही झालं ह्याची जबाबदारी कोण देईल? तरी मागणी आम्ही सरकाराकडे करत आहे की आम्हाला सगळं एस टी स्टँड स्वच्छता करून द्या. म्हणजे रात्रीचा जाहिराती लावल्या जातात, आमचा ही योजना, आमचा हा नेता, आमचा हा प्रतिनिधी, ह्यांचे फोटो लावले जातात. मग जाहिरातीनं तुम्हाला एस टी दिसतात, मग एस टीच्या सुविधा लोकांना द्यायला नको का? लोकांकडनं तुम्ही फंड घेता, टॅक्स घेता आणि त्याच्यावरती तुम्ही हे सगळं चालवता आणि लोकांना मूलभूत सोयींसाठी तुम्ही म्हणजे त्यांना देत नाही आहे. आणि हे खूप मोठा अन्याय तुम्ही या सर्व आमच्या महिला भगिनींवर, पुरुषांवर, युवकांवर, आमच्या समाजावर करताय. त्यामुळे आम्ही खूप निषेध या सरकारचा, सत्ताधाऱ्यांचा करतोय आणि याच्यावर कुठेतरी मार्ग निघालाच पाहिजे, त्याशिवाय आम्ही इथून निघणार नाही. निष्क्रिय सत्ताधाऱ्यांचा, निष्क्रिय सत्ताधाऱ्यांचा आमचे प्रश्न पूर्ण झालेच पाहिजेत. महिलांना स्वच्छतागृह, रस्त्यावरचे खड्डे, आम्हाला स्वच्छ बसण्याची व्यवस्था, आम्हाला हिरकणी कक्ष, महिलांसाठी स्वच्छतागृह, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, निष्क्रिय सरकारवर हल्ला बोल. निष्क्रिय सरकारचं करायचं काय? स्थानिक नेत्यांचं करायचं काय? अरे या इकडे हाकेच्या अंतरावर असणाऱ्या मंत्र्यांचा बंगला असून सुद्धा लक्ष न देणाऱ्या मंत्र्यांचं करायचं काय? सावंतवाडी बसस्थानक स्वच्छ झालंच पाहिजे. सावंतवाडी बसस्थानक स्वच्छ झालंच पाहिजे. एस टी व्यवस्थापक आगाराचे प्रमुख जे होते ते पण आमच्याबरोबर होते आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं की आम्ही महिनाभरात इथले खड्डे बुजवू, इथले रस्ते चांगले करू, आम्ही आसन व्यवस्था व्यवस्थित करू, मेन स्वच्छतागृह मुलींचं आहे ते आम्ही स्वच्छ करून देऊ, चांगलं करू. पण आज आमचा अतिशय सर्वांना चीड आलेली आहे, कारण काहीही त्यांनी केलेलं नाही. आम्हाला एक सांगायचं आहे, इथून उजवीकडे बघितलं की सध्याचे सत्ताधारी त्यांचं ऑफिस इथे आहे, तिथून त्यांना रोज बस स्टँड दिसत असेल. 15 वर्ष झाली आज त्याचा कोणताही मेंटेनन्स नाही, कोणतीही स्वच्छता नाही आणि जे आम्हाला अपेक्षित आहे त्यातलं काहीच केलेलं नाही. आणि त्यांना जर रोज ते बस स्टँड डेपो डोळ्यासमोर दिसतं, त्याची अवस्था इतकी घाणेरडी आहे, इतकी भयानक आहे. आणि हे जर दिसत असेल आणि त्यांच्या काळजात अजिबात त्यांना काही वाईट वाटत नाही आहे ते बघून सुद्धा, तर आम्हाला खरंच खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की इतकं आमचं सावंतवाडीचं बस स्टँड एक आणि सुंदर आणि सुसज्ज आणि छान होतं, त्याची अवस्था अतिशय बेकार, भयानक. म्हणजे इथे रात्रीचं आलं तर माणूस इतकं घाबरेल. एखाद्या मुली, आमच्या महिला, कितीतरी मुली, हजारो मुली शाळेला आणि कॉलेजला या बसस्थानकात थांबतात आणि आपल्या सावंतवाडीमध्ये मोठे मोठे कॉलेजेस आहेत आणि त्यानिमित्तानं ग्रामीण भागातल्या मुली, बऱ्याच मुली इथे येतात कॉलेजला शिक्षणाच्या निमित्तानं. आणि तरीही इथली अवस्था अतिशय बेकार आहे. मुलींनी जायचं कुठं? स्वच्छतागृह चांगलं नाही आहे, काहीच नाही आहे, मुलींना बसायला जागा नाही आहे, मुलींचं असू दे, विद्यार्थ्यांचं असू दे. आणि आता पावसाळ्याच्या दिवसात इथे रोगराई पसरू शकते, घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. इथे नगरपालिका पण काही लक्ष देत नाही आहे, कचरा उचलत नाही आहे नीट चांगल्या प्रकारे. इथे छप्परं गळत आहेत, सगळीकडे लिकेज आहे, शॉक वगैरे पण लागू शकतो. तिथे वायर तुटलेल्या आहेत, जिथे आपण शेड म्हणतो तिथे बसतो, तिथे व्यवस्थापक, आणि तिथे त्या साईडला शेड पण गळत आहे. म्हणजे अख्ख्या आवारात तुम्ही जाऊन बघा, कुणीही बघावं डोळे झाकून, ते पण सांगू शकतील की इथे मोठा खड्डा आहे. म्हणजे इतका जाणवतोय तो, नुसते डोळे झाकले तरी कळते की किती खराब आहे. आपण आगार व्यवस्था प्रशासनास काय अल्टिमेटम दिले काय निमित्तानं? आता आम्ही 1 महिन्याचा त्यांना सांगितलेलं पण त्यांनी काही केलेलं नाही. पण आता आम्ही इथे बसणार आहोत आणि जोपर्यंत त्यांचं लेखी पत्र येत नाही आम्ही इथे उठणार नाही. आता की आम्हाला तुम्ही लिहून द्यायचे की आम्ही हे 8 दिवसात, 10 दिवसात, 15 दिवसात
फार तर 15 दिवसात ह्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आम्ही 15 दिवसाचा अल्टिमेटम त्यांना देतोय आणि त्यांनी ह्या गोष्टी कराव्यात आणि आम्हाला ते लिहून द्यावं अशी आमची इथे मागणी, जोरदार मागणी आहे. आपली आत्ताच बोलणं झालंय आगार प्रमुखांशी, त्यांनी काय आपल्याला पुढची हालचाल काही ते दिली? म्हणाले आम्ही ते कणकवलीचे प्रमुख आहे त्यांना फोन करतो, ते येतील वगैरे अशी उत्तरं दिली. त्यांच्याकडे काय मला दिसत नाही त्यांच्याकडे काय अधिकार वगैरे आहेत किंवा काय करू शकतील असं काय मला त्यांच्यावरनं वाटलं नाही विश्वास. पण याच्यात प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे आणि करून घेतलं पाहिजे. 15 वर्ष लागतात लक्ष घालायला. डोळ्यासमोर दिसणारी वास्तू इतकी पडझड झालेली आहे तिची, हे दिसत का नाहीये त्यांना? हा आमचा सवाल आहे आज त्यांना. तुम्ही म्हटलं होतं मागच्या आंदोलनाला 18 तारीखला दीपकबाईंच्या घरासमोर आंदोलन करू वाढदिवसाला, ते तुम्ही करणार आहात का? आता किती तारखेला वाढदिवस? आता तोपर्यंत दुसरे राष्ट्रवादीचे इथले माझे नगराध्यक्ष होते त्यांनी त्या दिवशी ठिय्या आंदोलन केलं. 8 दिवसात इथे त्यांनी समितीला देतो असं म्हटलेलं आहे. मग त्यांची भूमिका वेगळी आणि तुम्ही राष्ट्रवादी नाही, आम्ही त्यांना साथ देऊ. जे कोण आंदोलन करायला अजून पुढे येईल त्यांना आम्ही साथ देऊ. मग ते कुणी असू देत, आम्ही सगळ्यांना साथ देणार. आणि जर लोकांसाठी उपयोगाचं जे एखादं काम असेल त्याच्यात आम्ही कोणताही विषय नाही, सगळेजण एकत्र येऊन त्यांनी असं आम्ही म्हटलं की 18 तारीखला केसरकरांचा वाढदिवस आहे, मंत्री यांचा वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसा दिवशी इथे आम्ही आंदोलन करणार. ठीक आहे, आम्ही पण त्यामध्ये तेव्हा तुम्ही सहभागी होणार का? असो, आम्ही पण तेव्हा. पण 18 तारखेला आमची एक मुंबईला मिटिंग असल्यामुळे आम्ही तेव्हा जाऊ. पण जे कोण असतील ते त्यात सहभागी होतील. पदाधिकारी आता त्यांना सांगितलं तुमचं जे कणकवलीचे मेन आहेत त्यांना बोलवा ना म्हटलं. आता ते डेपो मॅनेजर जेवण पाहिले. आणि हे आमच्यासाठी आम्ही करत नाही. परीक्षा पुढे आल्या. आणि काय आंदोलन प्रशासनाला जाग येत नसेल तर आम्हाला अशा आंदोलन करणं गरजेचंच आहे. आता तरी वेगळ्या जाग येतो आणि लोकशाही आम्ही शांततेत आंदोलन करतो. कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था बिघडत होते आमच्याकडनं पूर्ण लक्ष आहे. काय होणार नाही. 8 दिवसात करून देतो आम्हाला निवेदन देतो. कार्यकर्त्यांना सांगितलं की काही आमच्याकडे शांततेत आंदोलन करतो. शांततेत आम्ही लोकशाही मार्गाने आम्हाला दिवसभर पावसात उभं राहायला खूप लागलं. आम्ही इथलं मैदान नाही. वारंवार सूचना देऊनही झालं नाही सगळ्या. 8 दिवसात आम्हाला लेखी पत्र द्या. आम्ही आता साहेब ना महिनाभर त्यांना लिहून आणून द्यायला त्याने साहेब फक्त पत्र देऊन आम्ही इथेच थांबतो. आम्ही इथेच थांबतो. त्यांना पत्र प्रवाशांना विचार करण्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी साहेब आंदोलन करतो. प्रवाशांसाठी त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे म्हणून आंदोलन करतो साहेब. एवढी त्यांना कल्पना आहे प्रवाशांचा, त्यांना एवढं वाटतं की प्रवाशांना त्रास होतो. त्यांना 5 मिनिटात पत्र टाईप करून देऊ देत ना. आम्ही आणतो एवढी तुम्हाला जर साहेब एवढी जर तुमची प्रवाशांबद्दल एवढा कळवा आहे तर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कळवा ना. आगार प्रमुख कुठे आहे त्याचा शोध लावा पहिला. आता काल आंदोलन झाल्यामुळे आणि दुसरी गोष्ट हो साहेब, तुम्ही नगरपालिकेचं नाव सांगता. तुमचा जो कचरा भरायला नगरपालिकेची 2 वेळा गाडी आली. तुम्ही का भरून दिला नाही त्यांना कचरा? मी स्वतः पाठवली 2 वेळा गाडी नगरपालिकेची. तुम्ही तो कचरा भरून देत नाही. तुमचा कचरा नगरपालिका भरून घेणार नाही. तुमचे सफाई कर्मचारी, तुमची वेगळी व्यवस्था आहे. त्यांनी कंटेनर दिलेले आहेत तुम्हाला भरायला. मग तुम्ही त्या कंटेनरमध्ये कचरा कशाला भरत नाही? हो 2 वेळा गाडी आली नगरपालिकेची आता तुमचा कचरा भरायला. रिक्वेस्ट करून पाठवतो तुम्ही. एवढं तुम्हाला आणि आता समजा गाड्या सोडा म्हणून एवढं तुमचं जर प्रवाशांचा खान कुठे खान 2 वेळा गाडी पाठवली कचरा भरायला.
आम्ही सांगतो त्यांना काय पाणी आणायला सांगा ना. आम्हाला नागरिकांना किंवा प्रवाशांना त्रास द्यायचा अजिबात अधिकार नाही. चर्चा आम्ही केली आहे, पुणे साहेबांसोबत चर्चा केली आहे. हो, ते यांचे डेपो मॅनेजर आहेत, ते फक्त समोर गोल बोलतात. साहेब करून आणा, लेखी आणा. नाही. आम्ही आता इथून साहेब सांगतो त्यांना आहे ना, आम्हाला लेखी द्या, आम्ही तर हे करतो. त्यांना जर असेल तर ते 5 मिनिटात आपल्या वरिष्ठांना कळवतील आणि त्यांचं पत्र होतं तुम्हाला. त्यांचं पत्र आता इथं mail तुमच्या प्रवाशांची तुम्हाला काळजी असेल तर तुम्ही पत्र घ्या ना 5 मिनिटात. तुम्ही कशाला सांगा निवृत्ती करताय. आणि आंदोलन आहे म्हटलं तर तुमची जबाबदारी आहे वरिष्ठांनी कळवणं एकदा पत्र दाखव सांग एकदा हे आम्ही कळवलेलं तर पत्र काय ते पत्र दाखवा ना तुम्ही कळवलेलं ते तुम्ही दिलेले त्यांना. हो, यांना खड्ड्यात फिरवून वडकर साहेब आता पत्र दाखवते ना ते कुठे पत्र आता दाखवते आम्ही आज डायरेक्ट हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँड तुम्ही आम्ही 15 दिवसात हे करून आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. प्रवाशांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. या हो तुम्ही विद्यार्थ्यांना सर्व सुविधा मिळाल्याच पाहिजे. विद्यार्थ्यांना गाड्या वेळेत सुटल्याच पाहिजे. विद्यार्थ्यांच्या गाड्या वेळेत सुटल्याच पाहिजे. हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल. स्वच्छतागृह साफ झालीच पाहिजे. स्वच्छतागृह साफ झालीच पाहिजे. निवारा शेड दुरुस्त झालीच पाहिजे. एसटी स्टँडची गळती बंद झालीच पाहिजे. एसटी स्टँडची गळती बंद झालीच पाहिजे. हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल हल्ला बोल हल्ला बोल एसटी स्टँडवर हल्ला बोल. मुलींच्या स्वच्छतागृह स्वच्छ झाल्याच पाहिजे. मुलींच्या स्वच्छतागृह स्वच्छ झाल्याच पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96.
वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड आणि होडावडे या 2 गावांना जोडणाऱ्या नदीवरील मुख्य पुलाची अतिशय दयनीय अवस्था झाली असून या ठिकाणी कोणाचा बळी गेल्यास प्रशासनाला जाग येणार का असा सवाल नागरिकातून उपस्थित होतोय। याबाबत आमचे वेंगुर्ला प्रतिनिधी दीपेश परब यांनी घेतलेला हा आढावा। मी आता आहे मातोंड, वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड व होडावडे हे 2 मुख्य गावांना जोडणाऱ्या नदीवरील पुलावरती आहे आणि आपण बघू शकतात कशा प्रकारे दयनीय अवस्था या पुलाची झालेली आहे। पुलावर खड्डे पडलेले आहेत आणि संपूर्णपणे पूल जे आहे ते निकृष्ट झालेले आहे। पावसात नागरिकांना याच्यावरून वाहतूक करताना धोका निर्माण झालेला आहे। आपण या ठिकाणी बघू शकतात हे पुलाची काय अवस्था झालेली आहे। हे जे रेलिंग आहे पुलाच्या बाजूचं ते सुद्धा तुटून गेलेलं आहे आणि मुख्य पूल आहे ही होडावडा आणि मातोंड या 2 गावांना जोडणारी मुख्य नदी आहे आणि या नदीवरील हे पूल आहे। गेले कित्येक वर्ष या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील किंवा नागरिक असतील हे गेले कित्येक वर्ष पाठपुरावा करत आहेत प्रशासनाकडे या पुलासंदर्भात। मात्र याची कोणत्याही प्रकारची डागडुजी तर सोडाच काही या ठिकाणी डागडुजी सुद्धा या ठिकाणी झालेली नाही। त्यामुळे हे मोठमोठे खड्डे जे आहेत ते पुलाच्या मध्यभागी पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत। यावरून या ठिकाणून या पुलावरून जी वाहतूक होते ही बाजार होडावड्या बाजाराला मातोंडमधील जे नागरिक आहेत ते जातात। त्याचप्रमाणे विविध शेतीची कामं असतील, त्याचप्रमाणे शेतीच्या अवजारांची कामं असतील, ही दैनंदिन दळणवळणाची कामं असतील, ही या पुलावरून होतात आणि असं असताना सुद्धा या पुलाकडे वारंवार प्रशासन दुर्लक्ष करतंय। या लोकप्रतिनिधींनी सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज आहे। मी आपल्याला या ठिकाणी दाखवतोय की हे जे पूल आहे त्या पुलाची काय अवस्था झालेली आहे। हे रेलिंग आहे, हे किती जुनं रेलिंग आहे हे आपण बघू शकतात। ही मुख्य नदी आहे। आता गेले कालपासून जोरदार मुसळधार पाऊस जो आहे तो पडत आहे त्यामुळे नदीला पूल आलेला आहे। ही याची अवस्था आपण पाहू शकता रेलिंगची। कोणताही या ठिकाणी धोका झाल्यास याला जबाबदार कोण असणार आहे। या ठिकाणी मोठमोठे खड्डे जे आहेत ते पुलावर पडलेले आहेत। पुलाच्या मध्यभागी आपण पाहू शकतात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि संपूर्ण पुलावर हे खड्डे आपल्याला पाहायला मिळत आहेत। अशा प्रकारची दयनीय अवस्था या पुलाची झालेली आहे। मात्र याकडे कोणीही लक्ष देत नाहीये। गेल्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती होती। गेल्या वर्षी याबाबत वृत्त देऊनही सुद्धा प्रशासनाला जाग आलेली नव्हती। याची कोणतीही डागडुजी सुद्धा या पुलाची केलेली नव्हती। हे रेलिंग जे आहे ते अत्यंत जुनं रेलिंग आहे आणि ते या ठिकाणी तुटून गेलेलं आहे। मोठा पाऊस पडल्यास या पुलावरून सुद्धा पाणी जातं आणि या पुलाच्या बाजूला किंवा त्या पुलाच्या पलीकडे शेती आहे नागरिकांची। आपण बघू शकता हे कठाडे सुद्धा जीर्ण झालेले आहेत। कोणत्याही क्षणी हे पूल पडण्याचा धोका निर्माण झालेला आहे। वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड व होडावडा या 2 गावांना जोडणारी जी नदी आहे या नदीवरील हे पूल आहे। या पुलाच्या सुरुवातीला सुद्धा या ठिकाणी मोठं भगदाड जे आहे ते गेल्या वेळी पडलेलं होतं। मात्र तात्पुरत्या स्वरूपात ही जी या ठिकाणी खडी टाकलेली होती त्याची अवस्था आपण या ठिकाणी बघू शकता। पुन्हा याच ठिकाणी भगदाड पडण्याचा धोका जो आहे तो निर्माण झालेला आहे। दरम्यान हे जे पूल आहे हे जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीत हे पूल येतं आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील याच्या कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही। अशाच प्रकारे जर हे पुलावर लक्ष दिला गेला नाही तर हे पूल कोसळण्याचा धोका सुद्धा निर्माण झालेला आहे। त्यामुळे या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून लवकरात लवकर हे संपूर्ण पूल मंजूर करून घ्यावं। आमदार असतील यांनी सुद्धा याकडे लक्ष देण्याची गरज आहे। अन्यथा या पुलावर मोठा धोका जो आहे तो निर्माण होणार आहे। या ठिकाणी वाहतूक 4 चाकी असेल, दुचाकी असेल, वाहतूक या ठिकाणी सतत चालू असते। 2 गावांना जोडणारे पूल आहे। या ठिकाणी बाजार सुद्धा होडावड्या बाजारात मातोंडवरील ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पलीकडे अणसूर असतील, पाल असतील या ठिकाणचे सुद्धा ग्रामस्थ होडावडा
तुळस या ठिकाणी जाण्यासाठी या मार्गाचा अवलंब करतात आणि एवढं असताना सुद्धा प्रशासन याकडे लक्ष देत नाही. ही कुठेतरी एक नाराजी या लोकांतून व्यक्त होत आहे. वारंवार या ठिकाणी पाठपुरावा करून देखील स्थानिक ग्रामपंचायत असेल यांच्याकडून सुद्धा पाठपुरावा करून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांत नाराजी, संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत आणि यामुळे या पुलाकडे तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांतून होते. त्याचप्रमाणे हा जो रस्ता जातो ओढावडा ते मातोंड जोडणारा जो रस्ता आहे त्याची सुद्धा दयनीय अवस्था झालेली आहे. संपूर्णपणे रस्ता खराब झालेला आहे. एवढं असताना सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. हे कुठेतरी एक खेदाची बाब वाटते. त्यामुळे तात्काळ प्रशासनाने याकडे लक्ष द्यावा व जो धोका आहे पुढे उद्भवणारा धोका आहे कोणाचे तरी बळी गेल्यावर प्रशासनाला जाग येणार का असा सुद्धा सवाल जो आहे तो ग्रामस्थातून होतोय. त्यामुळे याकडे तात्काळ लक्ष देऊन हे पूल मंजूर होण्यासाठी प्रशासनाने असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. या ठिकाणी नागरिक आहेत मातोंडमधील. काय सांगाल तुम्ही? हे पूल गेले किती वर्ष हे पूल अशाच परिस्थितीत आहे, काय सांगाल? 5-10 वर्ष बघतोय हे खड्डे आणि आता ते जायचं मार्गावर आहे. कारण का आता मला वाटत नाही ह्या पावसात राहील असं, पण प्रशासनाने याच्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केला म्हणून ही हालत आहे. त्यांच्याने याच्यावर लक्ष देऊन लवकरात लवकर जेणेकरून जीवितहानी आणि कुठची होता कामा नये असं आम्हाला वाटतं. तेव्हा जास्तीत जास्त प्रशासनाने लक्ष द्यावा आणि लक्ष घालून ह्या पावसाच्या आधी पहिली म्हणजे डागडुजी तरी करू दे आणि त्याच्यानंतर काय फुलाची काय दुर्दशा आहे ना ते नवीन हे करू दे. पण आता सध्या तरी जे जुनं काम आहे हे आहे ना ते खड्डे बिड्डे काय हे करायचे आहे ते तरी निदान हे करा. इकडून गाड्या बिजाराला जातात, होडावड्याचा बाजार असतो तेव्हा बरेचशा गाड्या जातात आणि काहीतरी होईल जीवित आणि त्याच्यापेक्षा आधी वेंगुर्ला कोण पंचायत समिती असेल त्यांच्यानी जास्त लक्ष द्या. त्यांच्या मला वाटतं ह्याच्या खाली येतं आणि बरीच वर्ष काय लक्षच देत नाही म्हणून ही परिस्थिती आहे. पण त्यांच्यानी जर नाही हे केलं तर शेवटी आंदोलन करायला लागेल आणि आंदोलन केल्याशिवाय काही होत नाही असं वाटतं. पण त्याच्या आंदोलन करायच्या आधी लक्ष द्यायचं. हे बांधकाम कोण विभाग आहे त्यांच्यानी आणि लवकरात लवकर हे खड्डे पुरून किंवा हे करून तात्पुरती तरी डागडुजी करायची, एवढं तरी करा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. भरगच्च सभागृह, व्यासपीठावर महाविकास आघाडीच्या नेत्यांची मांदी आहे. अशा भारावून टाकणाऱ्या वातावरणात ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांचा वाढदिवस दणक्यात साजरा करण्यात आला. केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. व्यासपीठावर खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, वैभव नाईक, ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, सतीश सावंत, अतुल रावराणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख आदी उपस्थित होते. यावेळी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. पाहूया कसा झाला हा वाढदिवस.
पहिलं पाऊल टाकण्याकरता आपलं वोट दिलं त्यांचा आठवण करणं याला वाढदिवस म्हणतात आणि तो वाढदिवस साजरा करण्याचं काम आज संदेश पारकर करत आहे. कुणी मला पहिलं वोट टाकायला, मग माझ्या आयुष्यामध्ये चालण्याकरता माझ्या आई वडिलांनी पहिलं वोट दिलं असेल. मोठं झाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याकरता मला शिक्षकांनी दुसरं वोट दिलं असेल. एकदा शिकल्यानंतर नोकरी धंदा व्यवसाय करता अनेकांनी मदत केली म्हणून त्यांनी कुणीतरी मला वोट दिलं असेल. राजकारणामध्ये माझ्या महत्वाकांक्षा पूर्ण व्हाव्या, माझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या म्हणून कुणीतरी मला वोट हाताला धरून दिला असेल. या सगळ्यांची आठवण करणं आणि त्याला वाढदिवस म्हणतात. आयुष्यातले गेलेले दिवस जरी कमी होत असले तरी गेलेल्या दिवसामध्ये ज्यांनी म्हणून आपल्याला मदत केली त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करणं, त्यांच्या उपकार व्यक्त मानणं आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातल्या पुढच्या वाटचालीकरता म्हणून तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद मिळावे याकरता म्हणून वाढदिवस साजरे केले जातात आणि तशा प्रकारचा संदेश पारकरांचा आता वाढदिवस आहे. मी सुरुवातीला संदेश पारकर तुम्हाला मनापासून सांगेन की सगळ्यांच्या आमच्या तुमच्या पाठीमागे सदिच्छा आहेत. उर्वरित आयुष्य तुमचं अतिशय उत्तम जावं, ठणठणीत जावं, निरोगी जावं आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या अशा प्रकारच्या तुम्हाला मी सदिच्छा आमच्या वतीनं देतो आणि उद्धव साहेबांच्या वतीनं देखील तुम्हाला शुभेच्छा देतो. उद्धव साहेबांच्या वतीनं का? राऊत साहेबांनी मला उद्धव साहेबांना निरोप सांगितला, उद्धव साहेबांनी मला फोन केला, दुर्वाडकर साहेबांनी मला फोन केला, वैभवनी काही फोन केला की तुम्ही कणकवली विधानसभा मतदारसंघ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायला या आणि मी यांना 15 तारीख दिली आणि 15 तारखेनंतर मला उद्धव साहेबांचा फोन आला. उद्धव साहेब म्हणाले भास्करराव तुम्ही 15 तारखेला जाणार आहात, त्याच्याऐवजी तुम्ही 14 तारखेला जा. 14 तारखेला का जावं हे मला काही कळलं नाही, पण नंतर उद्धव साहेब हसत बोलले आपल्या एका लढवय्या सहकार्याचा वाढदिवस आहे आणि म्हणून उद्धव साहेबांकडून तुम्हाला देखील मी या ठिकाणी शुभेच्छा सती संपूर्ण घेतलं की नाही शुभेच्छा भाऊन आजच्या दिवशी तर हातच कमाने आणि म्हणून गेल्या 2.5 वर्षामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस सरकार होतं त्या सरकारमधल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक महत्वाचे निर्णय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये झाले. एक खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला, आमदार वैभव नाईक असतील, भास्करराव असतील. खरं या जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी मिळालं. टोकते बांधवामध्ये जे शेतकरी ऍक्च्युअली होते त्यांना जवळजवळ 50-52 कोटी रुपये मिळाले. अनेक चिपीचं विमानतळ याचा सुद्धा शुभारंभ त्या निमित्तानं झाला. नॅशनल हायवेचं चौपदरीकरण झालं. अशा अनेक विकासाची कामं ही शिवसेनेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून आज ही केलेली कामं याचा संवाद जिल्ह्याच्या जनतेशी झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेला विश्वास दिला पाहिजे. तुम्ही परिवर्तन करा, तुम्ही बदल करा आणि ही संधी आम्हाला द्या. आम्ही नक्की त्या ठिकाणी तुमच्या विश्वासात पात्र राहू आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही ज्या पद्धतीने हा वाढदिवस यशस्वी करण्याकरता, हा वाढदिवस एक उत्सव होण्याकरता, एक वाढदिवस सोहळा होण्याकरता ज्या पद्धतीनं मेहनत घेता आणि सुंदर पद्धतीनं कार्यक्रम याचं नियोजन या ठिकाणी करता. खरं तर कोरोनाच्या काळामध्ये आपण अनेक संकटामध्ये होतो. त्या काळामध्ये सुद्धा माझ्या महिला बचत गटाच्या भगिनींनी अतिशय सुंदर पद्धतीनं काम या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे जीवावर बेतलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांना चांगली सेवा देणं, त्यांचं आरोग्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने टिकवणं याच्यासाठीचा केलेला प्रयत्न हा सुद्धा तितकाच चांगला होता आणि म्हणून या ठिकाणी आज हा सन्मान आणि गौरव त्या ठिकाणी होतो. सगळ्याच क्षेत्रातल्या त्या परिस्थितीमध्ये सरकारी प्रशासन असेल, महसूलचा विभाग असेल, पोलीस असतील, त्या ठिकाणच्या सगळ्या लोकांनी ही सगळी जबाबदारी त्या काळामध्ये उचलली आणि म्हणून कोरोनासारख्या संकटावर मात करून आज आपण त्या ठिकाणी त्या कोरोनाला त्या ठिकाणी घालून दिलेला आणि म्हणून आज माझ्या जिल्ह्यामधल्या जनतेमध्ये क्षमता आहे, कर्तृत्व आहे आणि त्याला जर त्या ठिकाणी योग्य संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं होईल एवढ्या या निमित्तानं सांगतो. सगळ्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जोपर्यंत तुम्ही माझ्या बरोबर आहात प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तुमची सेवा करण्याचा प्रयत्न मी करेन एवढी गाई देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी.
गंमत वाटते संदेशजी. तुमचा प्रश्न अधिक सोपा होईल असं मला वाटलं, पण माझ्याकडं आज निरीक्षक पदाची जबाबदारी दिलेली आहे. हे सगळे सिंधुदुर्गवाले एवढे हुशार आहेत एवढं मला माहितीच नव्हतं. कुणी संदेश पाटलांना शुभेच्छा दिल्या नाही. सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. सतीश सावंतांनी शुभेच्छा दिल्या, अतुल रावरांनी जोरदारात शुभेच्छा दिल्या, गौरी शंकर खोतांनी शुभेच्छा दिल्या आणि सांगितलं काय, संदेश पारकरांचं काहीतरी बघा, संदेश पारकरांचं काहीतरी बघा असं सर्वांनी शुभेच्छा दिल्या. पण हे एवढे हुशार आहे, यातला एकजण असं काही म्हणाला नाही की आजच्या संदेश पारकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्याग करतो, मी हातून मागे होतो आणि संदेश पारकरांना परत वाचवतो असं काही नाही. त्यामुळं तुम्ही माझ्यावर जास्त अवलंबून रागावून राहू नका असं मी सुरुवातीला सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. वेंगुर्ल्यात गुरुवारपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्यात वाढ पाहायला मिळाली. या पावसामुळे तालुक्यातील नदी ओहोळ तुडुंब भरून वाहत होते, तर होडावडा, तळवडे या गावांना जोडणाऱ्या मुख्य नदीच्या पुलावर पाणी आल्यानं सावंतवाडी तुळस मार्गे वाहतूक ठप्प होती. वेंगुर्ला तालुक्यात गुरुवारपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्यात वाढ पाहायला मिळाली. या पावसामुळे तालुक्यातील नदी ओहोळ तुडुंब भरून वाहत होते. यामुळे होडावडा आणि तळवडे गावांना जोडणाऱ्या सावंतवाडी तुळस मार्गे वेंगुर्ला मुख्य रस्त्यावरील नदीच्या पुलावर पाणी आल्यानं पहाटेपासून सकाळी 11 पर्यंत वाहतूक ठप्प होती. तर केळूस, तुळस, मातोंड टाती भागात नदीचं पाणी शेतात घुसल्यानं नदी शेजारील संपूर्ण भातशेती पाण्याखाली गेली होती. या पावसामुळे चिपी येथील शंकर चंद्रकांत सावंत यांच्या घरालगत असलेल्या घळणीवरील बांधकाम कोसळून नुकसान झालं. या व्यतिरिक्त आजच्या दिवशी कोणत्याही प्रकारची मोठी हानी झाली नाही. गेल्या 24 तासात तालुक्यात 175 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याची माहिती तालुका आपत्ती कक्षाकडून देण्यात आली आहे. दरम्यान दुपारच्या सत्रात पावसानं काही प्रमाणात विश्रांती घेतली, तरी पुन्हा सायंकाळी मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. दादांच्या हातात तिजोरी, अखेर खातेवाटप जाहीर. राष्ट्रवादी आक्रमक, एसटी धरल्या रोखून. आणि वेंगुर्ल्यात मुसळधार पाऊस, मुख्य मार्ग ठप्प. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.